नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण शिंपल्यांची आमटी बनवणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। मी इथे 1 वाटा शिंपल्या घेतलेल्या आहेत। अंदाजे 100 शिंपल्या आहेत। ह्या आपल्याला व्यवस्थित अशा 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत, कारण आतमध्ये वाळूचे कण असतात, त्यामुळे व्यवस्थित चोळून धुवायचे आहेत आपल्याला। आता माझं धुवून झालेलं आहे। मी इथे 1.5 ग्लास पाणी घालतेय। आतमध्ये शिंपल्या बुडल्या पाहिजेत एवढं पाणी घालायचं, आणि आपल्याला ह्या एक उकळी काढून घ्यायची आहे शिंपल्यांना। ही शिंपलं साफ करायची एकदम सोपी पद्धत आहे। शिंपल्यांना आपण ज्यावेळी उकळी काढतो ना, त्यावेळी त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही। झाकण ठेवलं ना की आतमध्ये जे पाणी आहे ते ओतून जाणार। हे शिंपल्या आहेत त्या उघडायला जास्त वेळ लागत नाही, 10 मिनिटात उघडतात। सगळ्या शिंपल्या उघडलेल्या आहेत बघा, मस्तपैकी सगळ्या उघडलेल्या आहेत शिंपल्या। मोठ्या गॅसवर शिजवलात तरी चालेल, मोठा गॅस ठेवलात तर पटकन होऊन जाईल, जास्त वेळ लागणार नाही। हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे। थंड झाल्यानंतर ज्या बाजूला मांस आहे ना, तो भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि दुसरा भाग टाकून द्यायचा आहे। अशा पद्धतीने साफ करून घ्यायचे आहेत सगळ्या शिंपल्या। शिंपल्या साफ करायची अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे वेळीवर करलवतात शिंपल्या। पण ही जी पद्धत आहे ही एकदम सोपी पद्धत आहे, पटकन करून होतात, जास्त वेळ लागत नाही। इथे माझ्या सगळ्या शिंपल्या साफ करून झालेल्या आहेत। आता आपल्याला हे पाणी आहे ना, हे सावकाश ओतून घ्यायचं आहे, कारण ह्याच्या खाली आहे ना वाळू असते। हे हळूवारपणे ओतून घ्यायचं वरचं सगळं पाणी। आता तुम्ही बघू शकताय खाली आपल्याला वाळू दिसतेय। हे बघा, सगळी खाली वाळू राहिलेली आहे। हळू ओतलं की सगळी वाळू आहे ना ती खाली राहते। आता आपण हे बाजूला ठेवून देऊया, आणि मी इथे 4 कांदे घेतलेले आहेत। हे 4 कांदे मी उभे कापून घेणार आहे। एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण तेल घालायचे थोडं, आणि त्याच्यावर हे 4 कांदे जे उभे कापलेले आहेत ना, हे छानपैकी भाजून घ्यायचे आहेत। आणि त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी खोबरं घालतीये। कांदा आणि खोबरं हे दोन्हीही भाजून घ्यायचं। त्याचा रंग असा चेंज झाला पाहिजे। हे बघा, आपला कांदा खोबरं भाजलेला आहे। आता मी इथे कढई घेतेय। आपण आता फोडणीला घालणार आहोत शिंपल्या। इथे थोडंसं तेल घातलेलं आहे, तेलावर मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत। त्याच्यावर कोकम घालतेय। हे सगळं भाजून घ्यायचं आहे। हा कांदा छानपैकी असा भाजला पाहिजे। कांदा भाजून झाल्यानंतर ह्या ज्या आपण साफ करून शिंपल्या घेतल्यात यावर ओतायच्या आहेत। आणि आतमध्ये आपण मीठ घालणार आहोत, हळद घालणार आहे, आणि मिरची पावडर घालणार आहे मी। हे सगळं छान ढवळून घ्यायचं आणि वर झाकण ठेवून द्यायचं। झाकण ठेवून शिजवायचं आहे आपल्याला। शिजेपर्यंत इथे आपण कांदा खोबऱ्याचं जे वाटण केलेलं ना, ते मिक्सर लावून घेणार आहोत। मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, आणि थोडं पाणी घालतेय मी। आता आपल्या शिंपल्या आहे ना शिजलेल्या आहेत छानपैकी। हे बघा, मस्त दिसतंय, वास पण मस्त येतो याचा। शिंपल्याचं कालवण छान होतं, आमटी शिंपल्याची। मी खूप पातळ करणार नाही, जाडसरच ठेवणार आहे, त्यामुळे जास्त पाणी घालणार नाहीये। तुम्हाला ज्या प्रमाणात पातळ हवंय त्या प्रमाणात तुम्ही पाणी आतमध्ये ॲड करू शकता। आतमध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे। छान उकळी आल्यानंतर गरम मसाला घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो।
गरम मसाल्याची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आणि इथे मी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपली शिंपल्यांची आमटी बनवून तयार झालेली आहे. मी जास्त पातळ करत नाही आहे, मी जाडसरच ठेवते आहे. छान लागते अशी जाडसर. तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर नाही तर भाताबरोबर पण खाऊ शकता, मस्तच लागते. अशा प्रकारे तुम्ही शिंपल्यांची आमटी किंवा शिंपल्यांचं हे कालवण करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमचं कालवण कसं झालं आहे ते. ही शिंपल्यांची आमटी कशी झाली आहे हे सांगा. तुम्हाला जर का आजची माझी शिंपल्यांची आमटी म्हणजे आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.